नमस्कार मित्रांनो, नमस्कार गाववाल्यांनो, नमस्कार चाकरमान्यांनो. गाव ठिकाणी या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा मी हार्दिक स्वागत करते. राजेश गाडी आणि माझ्यासोबत हा पंकज गाडी. तुमका आज कळलाच असाल केक हा पंकज गाडीच्या हातात आणि ह्यो केक आम्ही एका छोट्या बाबूचो केक कापणार आहोत. आणि ह्या बाबूचो वाढदिवस पहिलोच वाढदिवस हा, पण ह्यो बाबू तुमका थंय गेल्यावर कळात केवढो मोठो होतो. ह्यो व्हिडिओ मजेशीर होणार आहे कारण ह्या बाबूचो वाढदिवस तुमका आता ह्या व्हिडिओमधनं बघूक मिळणार आहे. ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. 39 वर्षानंतर पहिलो वाढदिवस साजरो करता त्या बाबूचो. तुमका आता तो बाबू बघूक मिळेल. चला बाळा आजचा व्हिडिओ लय खास होणार आहे. चला तो लहान बाबू हा 39 वर्षानंतर पहिलो वाढदिवस आम्ही हा साजरो करता. आणि ह्या आमच्या बाबूचो ह्यो 3 नंबर कॅलेंडर हा. वर विरू हा, आणि त्याच्यानंतर ह्या 2 नंबर गुड डे आणि ह्या सगळ्यात मोठा 1 नंबर राजू. आणि ह्या सगळ्यांचो बापूस ह्यो आमचो बारको बाबू आज 39 वर्षानंतर त्याचा बर्थडे साजरो करता. तुका काय हवा तर गुड्डे करतात बघ सरळ कर सांग. मग काय कर दाबो Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Babu. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए. तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you बाबू. Happy birthday to you बाबू. Happy birthday to you. Happy birthday to you. House. मम्मी तुम्ही नाही देऊ काय बाहेर दिसत थांब तू बघवतात तू बनवता दाब इकडे बघ. हॅलो काय हा चल चल केक मस्त पैकी. तर मित्रांनो आमच्या बाबूचो बर्थडे कसं वाटलं तुमका?
तुमका हा व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Peace.